नमस्कार मित्रांनो, मी नाशिकचा स्पर्धक आयुष निवृत्ती शिंदे. इयत्ता 5वी महाराष्ट्राचा महावक्ता स्पर्धा घेण्यात येते. त्यात मी विषय मांडतोय माझा बाप शेतकरी. बाप माझा शेतकरी काळ्या आईचा तो पुत्र. बाप माझा शेतकरी काळ्या आईचा तो पुत्र. त्याच्या हातून चालतात अवघ्या जगाच्या पोटाची ही सूत्र. त्याच्या हातून चालतात अवघ्या जगाच्या पोटाची ही सूत्र. दिन रात कष्ट करी बाप माझा शेतकरी. दिन रात कष्ट करी बाप माझा शेतकरी. साऱ्या जगाला जगविणारा बाप माझा शेतकरी. साऱ्या जगाला जगविणारा बाप माझा शेतकरी. भारत होय भारत. भारत हा एक कृषी प्रधान देश आहे. भारतात सर्वात जास्त चालणारा व्यवसाय म्हणजे शेती. आणि जगात सर्वात जास्त शेतकरी आत्महत्या याही याच कृषी प्रधान देशातच होतात. या संपूर्ण जगाच्या पोटाची सूत्र हाती धरणाऱ्या माझ्या शेतकरी बापाला आज कुणी देशद्रोही म्हणतात तर कुणी खलिस्तानी. अहो, आज आपण भाज्या आणायला जातो तर भाज्यांच्या किमती कमी करून मागतो, पण त्या मागचे माझ्या शेतकरी बापाचे कष्ट कुणीच बघत नाही हो. आज ज्या भाज्या आज आपण घरात बसून खातोय त्या भाज्या खाण्यामागचे शेतकरी बापाचे कष्ट आज कुणीच बघत नाही. भाज्या घेतोय तर घेतोय, खातोय तर खातोय, शेतकऱ्याचं नाव सुद्धा तोंडी येत नाही हो. शेतकऱ्याच्या समस्या या कृषी प्रधान देशात बघितल्या तर भारत हा खरंच कृषी प्रधान देश आहे का असा प्रश्नच आपल्या समोर उद्भवतो. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदासाठीचं राजकीय नाट्य तासन तास टीव्हीवर दाखवणाऱ्या पैसे कमाव इलेक्ट्रॉनिक्स मीडियानं जरा फिरवा की तुमची कॅमेरे उसाच्या पाचटी थाड मोडणाऱ्या थंडीत. दाखवा, जरा दाखवा माझ्या शेतकरी बापाचं शोषण. दाखवा काळ्या बाजारात विकलं जाणारं आमचं राशन. दाखवा, दाखवा माझ्या शेतकरी बापाचं जगणं. दाखवा शेतातलं रामणं. दाखवा, दाखवा त्याच्या पिकाला आलेला मातीमोल भाव. दाखवा त्याच्या समस्या. दाखवा मग या जगाला हातात माईक धरून सांगा की हा भारत देश खरंच कृषी प्रधान देश आहे. ना बिरला ना बाटा ना बाटा ना ताटा. ना बिरला ना बाटा ना बाटा ना ताटा. माझा बाप शेतकरी हाच या संपूर्ण जगाचा बायोडाटा. माझा बाप शेतकरी हाच या संपूर्ण जगाचा बायोडाटा. माझ्या बापाला किती समस्यांना तोंड देऊन आपल्यापर्यंत भाज्या पोहोचवाव्या लागतात. अतिवृष्टी, कोरडा दुष्काळ, वीज आणि याच विजेवर एक शेतकऱ्याचं वास्तव कविता वास्तव मांडणारी कविता कवी अमोल चिन्ह यांनी लिहिली आहे. वेळेचे बंधन असल्यामुळे ती कविता सादर करून मी इथेच व्यासपीठाचा निरोप घेतो. आलं पोटऱ्यात पीक झाली लाईटीची खेळी. आलं पोटऱ्यात पीक झाली लाईटीची खेळी. अशी सोंगाडी व्यवस्था घेई शेतकऱ्याचं बळी. अशी सोंगाडी व्यवस्था घेई शेतकऱ्याचं बळी. अशी सोंगाडी व्यवस्था घेई शेतकऱ्याचं बळी. झाली सक्तीची वसुली वीज बिलाच्या नावानं. झाली शक्तीची वसुली वीज बिलाच्या नावानं. रक्त पितात बळीच खेळी मेळीच्या डावानं. रक्त पितात बळीच खेळी मेळीच्या डावानं. आता लई झाले लढे झाले स्वातंत्र्याचे धडे. आता लई झाले लढे झाले स्वातंत्र्याचे धडे. चला विजेच्या खांबाला बांधू हरामींचे मडे. चला विजेच्या खांबाला बांधू हरामींचे मडे. आलं पोटऱ्यात पीक झाली लाईटीची खेळी. झालं आलं पोटऱ्यात पीक झाली लाईटीची खेळी. अशी सोंगाडी व्यवस्था घेई शेतकऱ्याचा बळी. अशी सोंगाडी व्यवस्था घेई शेतकऱ्याचा बळी. धन्यवाद.